रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकणसात लाईव्ह व दैनिक कोकणसात प्रस्तुत श्रीकृष्ण मंदिर न्यास जामसंडे श्रीकृष्णनगर इथं खेळ पैठणीचा हा खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता। या स्पर्धेतील प्रथम क्रमांकांच्या मानकरी श्रेया सिद्धर लोके ठरल्यात। विजेत्यांना कोकणसात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर आणि दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई तसंच अन्य मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं आहे। उखाणा घेते आशीर्वाद असावा, संतोषरावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा। महादेवाच्या पिंडेवर बेल वाहते वाकून, संतोषरावांचं नाव घेते तुमचा मान राखून। दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, दोन मिलांचे जीवन जणू शतजन्माच्या गाठी, विभवरावांचं नाव घेते खास तुमच्या आग्रहासाठी। आणि तृतीय क्रमांकावर राहिल्या तिने तब्बल 162 गुण मिळवले आणि तृतीय क्रमांकावर राहिली तिला मिळणार आहे पैठणी। कोण असेल? आणि काय वैदेही वैभव फणसेकर साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। फणसेकर, वैदेही फणसेकर या पुढे। मी सन्माननीय अयोध्या गावकर सर, देवगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि या न्यास समितीचे अध्यक्ष मधुसूदन फाटक सर, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया। जरा जोरदार। द्वितीय क्रमांकासाठी मानकरी ठरली आहे तब्बल 172 गुण मिळवत 172 गुण। कोण? मृणाली अभिषेक सांगळे सडे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। विजेती ठरली 181 गुण घेऊन। कोण? सौ श्रेया श्रीधर लोके हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। वरसकर मॅडमांना विनंती करा आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।